Hi and hello, my dear living students. You are most welcome in this video of science and the Chetan classes. Okay, so we are preparing you for NEET and JEE. Here in this chapter of science, first of the ninth standard, you have to see the Newton's laws of motions, and these laws are very important in the physics. Without these laws, you are not able to understand the physics completely. For NEET and JEE. सर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं चैतन्य क्लासेसच्या या न्यूटन्स लॉज ऑफ मोशन या भागामध्ये खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत तो म्हणजे न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. न्यूटनचा गतिविषयक नियम पाहिला. अगदी सोपा आहे. नीट जेईच्या दृष्टीने जर विचार केला तर या नियमांची आपणास अत्यंतिक आवश्यकता भासते. अतिशय सोपे असणारे असे हे नियम आहेत आणि संपूर्ण गती, आजचं संपूर्ण सायन्स हे न्यूटनच्या या नियमांवरती आधारित आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर आपण हे न्यूटनचे नियम अभ्यासणं नीट आणि जेईसाठी अतिशय गरजेचं आहे. फिजिक्स समजून घ्यायचं झालं तर न्यूटनचे गतिविषयक नियम हे अतिशय महत्त्वाचे आहेत. न्यूटनच्या गतिविषयक नियमांशिवाय फिजिक्सला काहीच अर्थ राहत नाही. कारण न्यूटनचे गतिविषयक नियम नसतील तर बाकीचे एक्सप्रेशन्स आपण समजूच शकणार नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, सो लेट अस ट्राय दिस. आपण याचा विचार करूयात. ओके, सो हिअर फर्स्ट Newton's law of motion is the law of balanced and unbalanced force. What is mean by balanced and unbalanced force? You should understand balance means the force acting on object on two opposite sides. तर वस्तूवरती दोन्ही विरुद्ध बाजूने बल लावणं याला बॅलन्स्ड फोर्स असं म्हणतात. अँड अनबॅलन्स्ड फोर्स इज व्हॉट? Unbalanced force is what? The force applied on an object from one side only, in one direction, not on the both opposite direction. So unbalanced force is the force acting on an object from the one side and in one direction. That is called unbalanced force. You must have played tug of war. आपण टग ऑफ वॉर हा खेळ खेळतो. सो लॉंग ॲज द फोर्स अप्लाइड बाय बोथ द साइड्स ऑर इक्वल, दॅट इज बॅलन्स्ड. आपण दोन्ही बाजूने ओढतो टग ऑफ वॉरमध्ये. द सेंटर ऑफ द रोप इज स्टॅटिक इन स्पाइट ऑफ द अप्लाइड फोर्स. ऑन द other hand, when the applied force becomes unequal, that is unbalanced, the net force gets applied in the direction of greater force and the center of rope shifts in that direction. आणि मग दोरी एकाच बाजूला ओढली जाते टग ऑर या खेळामध्ये. व्हेरी सिम्पल. म्हणजेच जिकडं फोर्स जास्त होईल, जिकडं बल जास्त लावलं जाईल त्या बाजूला ती दोरी ओढली जाते. ओके, टग वॉर या खेळामधलं आपल्याला माहिती आहे त्या ठिकाणी जेव्हा अनबॅलन्स्ड फोर्स लागेल तेव्हाच एखादा संघ जिंकतो किंवा ते लोक जिंकत असतात. व्हेरी सिम्पल. आता न्यूटनचा फर्स्ट लॉ ऑफ मोशन काय सांगतो? यू हॅव टू अंडरस्टँड. आपण ते समजून घेऊयात. अन ऑब्जेक्ट कंटिन्यू टू रिमेन ॲट रेस्ट म्हणजे एखादी वस्तू स्थिर अवस्थेत असते. और इन अ स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन किंवा एखादी वस्तू एक समान गतीमध्ये गतिमान असते. इन अ स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशन अलॉंग अ स्ट्रेट लाईन. कुठं गतिमान असते? एक समान रेषेमध्ये, एका सरळ रेषेमध्ये. कुठपर्यंत? अनलेस म्हणजे जोपर्यंत त्याच्यावरती लावलं जात नाही. अँड एक्सटर्नल म्हणजे बाह्य. अनबॅलन्स्ड फोर्स म्हणजे असंतुलित बल. ॲक्ट्स ऑन इट. ॲक्ट्स म्हणजे क्रिया करणे, कार्य करणे.
ऑन इट म्हणजे त्याच्यावरती. म्हणजे एखाद्या वस्तूवरती जोपर्यंत बाह्य असंतुलित बल लावलं जात नाही तोपर्यंत ती वस्तू जर स्थिर अवस्थेत असेल म्हणजे स्थिर असेल तर स्थिरच राहते. अँड आणि गतिमान असेल एखाद्या सरळ रेषेत तर ती गतिमानच राहते. ब्रेक लावल्याशिवाय जशी गाडी थांबत नाही त्याप्रमाणे. म्हणजे बाह्य बल लावल्याशिवाय स्थिर अवस्था किंवा गतिमान अवस्था वस्तूची बदलत नाही. यालाच लॉ ऑफ इनर्शिया असं सुद्धा म्हणतात. म्हणजे जडत्वाचा नियम. पाठीमागे आपण जडत्व पाहिलं इनर्शिया, की वस्तू स्वतःहून जागेची हालत नाही आहे. याला कारण इनर्शिया आहे. इनर्शियाला कारण काय आहे? का आपण जागेवरचं हालत नाही आहे? तर आपल्यावरती फोर्स ॲक्ट होत आहे. कोणतं? ग्रॅव्हिटेशन. परंतु त्याचा इथं काही संबंध नाही आहे. पण न्यूटनचा फर्स्ट लॉ काय सांगतो? जोपर्यंत एखाद्या वस्तूवर तुम्ही बल लावत नाही तोपर्यंत ती वस्तू स्थिर असेल तर स्थिरच राहील, गतिमान असेल तर गतिमानच राहील. जोपर्यंत वस्तूवरती आपण बाह्य असंतुलित बल लावत नाही तोपर्यंत ती वस्तू स्थिर असेल तर स्थिरच राहील, गतिमान असेल तर गतिमानच राहील. हा न्यूटनचा गतिविषयक नियम पहिला आहे. आता म्हणजे काय म्हटलंय बघा इथं, when an object is at rest or in uniform motion along the straight line, it does not means that no force is acting on it. एखादी वस्तू स्थिर असेल किंवा गतिमान असेल तर त्याचा अर्थ असा होत नाही की तिच्यावरती बल नाहीये. बल असतं त्याच्यावरती. ॲक्च्युली देअर आर नंबर ऑफ फोर्सेस ॲक्टिंग ऑन इट. एखाद्या वस्तूवर अनेक बल लागलेली असतात. बट दे कॅन्सल वन अनदर. परंतु ही बल एकमेकांना कॅन्सल करतात, नष्ट करत असतात. सो दॅट द नेट फोर्स इज झिरो. कारण एकूण बल, नेट फोर्स म्हणजे एकूण बल, शून्य होत असतं. एकमेकांना बलाने जर कॅन्सल केलं तर एकूण बल हे शून्य होत असतं. न्यूटन्स फर्स्ट लॉ एक्सप्लेन्स द फेनॉमेनन ऑफ इनर्शिया. म्हणून न्यूटनचा पहिला नियम हा आपल्याला इनर्शिया शिकवतो. इनर्शिया म्हणजे जडत्व. जडत्व स्पष्ट केलं जातं न्यूटनच्या पहिल्या नियमांमध्ये, गतिविषयक पहिल्या नियमामध्ये. दॅट इज द इनएबिलिटी ऑफ एन ऑब्जेक्ट. म्हणजे वस्तू अकार्यक्षम असते, सक्षम नसते. इनएबिलिटी म्हणजे सक्षम नसणे. ऑफ एन ऑब्जेक्ट टू चेंज इट्स स्टेट ऑफ मोशन ऑन इट्स ओन. एखादी वस्तू स्वतःची गतिमान अवस्था सोडू शकत नाहीये. इट ऑल्सो एक्सप्लेन द अनबॅलन्स्ड फोर्सेस. न्यूटननं आणखी काय स्पष्ट केलं तर अनबॅलन्स्ड फोर्सेस स्पष्ट केली. म्हणजे असंतुलित बल स्पष्ट केलेली आहेत. विच कॉज अ चेंज इन द स्टेट ऑफ एन ऑब्जेक्ट ॲट द रेस्ट ऑर इन द युनिफॉर्म मोशन. म्हणजेच एखादी वस्तू स्थिर असेल तर स्थिरच राहते, गतिमान असेल तर गतिमानच राहील, असं आपणास सांगितलं आहे न्यूटननी. नाऊ we have to see Newton's second law of motion. न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम या ठिकाणी आपणास सांगितला गेलेला आहे. काय आहे तो नियम ते आपण पाहूयात. ओके. पण तो समजण्यासाठी आपणास मोमेंटम ही संज्ञा समजली पाहिजे. काय आहे मोमेंटम? मोमेंटम कशी आहे पहा. मोमेंटम म्हणायला छान वाटते ना, बट यू हॅव टू अंडरस्टँड मोमेंटम. मोमेंटम म्हणजे मराठीमध्ये त्याला संवेग म्हणतात. आपणास वेग माहिती आहे, संवेग नाही माहीत आहे. संवेग म्हणजे काय असतं? तर संवेग म्हणजे वेग आणि वस्तुमान यांचा गुणाकार. कसं, एक वस्तू लहान आहे, एक वस्तू खूप मोठी आहे, तर दोघांची धडक झाली तर तेव्हा संवेग जाणवतो आपणास. बरोबर आहे. म्हणजेच वस्तुमान आणि वेग यांचा गुणाकार याला संवेग असं म्हटलं जातं. संवेग म्हणजे लक्षात ठेवा, वस्तुमान आणि वेग यांचा गुणाकार. मोमेंटम इज द प्रॉडक्ट ऑफ मास अँड वेलॉसिटी. संवेग हा गुणाकार आहे. प्रॉडक्ट आहे म्हणजे गुणाकार आहे. कुणाचा? मास. मास म्हणजे वस्तुमान. अँड वेलॉसिटी म्हणजे वेग. दॅट इज ऑफ एन ऑब्जेक्ट. पी इज इक्वल टू एम व्ही. पी म्हणजे संवेग, मोमेंटम इज इक्वल टू एम व्ही. पी बरोबर एम व्ही. सिन्स velocity is a vector quantity. velocity ही कसली क्वांटिटी आहे? वेग ही कसली राशी आहे? सदिश राशी आहे. मोमेंटम इज अ वेक्टर क्वांटिटी. म्हणून मोमेंटम सुद्धा कसली क्वांटिटी? संवेग ही सुद्धा कसली राशी असली पाहिजे? वेक्टर म्हणजे सदिश.
then we have to understand the Newton's second law of motion. Very simple law of motion. Say there in bold type. Okay, I am mentioning here the Newton's second law of motion. First, the rate of change of momentum is proportional. Rate of change of momentum म्हणजे काय? रेट ऑफ चेंज ऑफ म्हणजे परिवर्तनाचा दर. कुणाच्या? मोमेंटमचा. मोमेंटमचा म्हणजे संवेगाच्या. संवेग परिवर्तनाचा दर कसा असतो? इज प्रपोर्शनल. प्रपोर्शनल म्हणजे प्रमाणात असतो, म्हणजे समानुपाती असतो टू द अप्लाइड फोर्स. अप्लाइड फोर्स म्हणजे प्रयुक्त बल. प्रयुक्त बल म्हणजे लावलेलं बल. अँड द चेंज ऑफ मोमेंटम. आणि कुणाशी? मोमेंटम, संवेगामध्ये होणारा बदल याच्याशी. ऑकर्स इन द डायरेक्शन ऑफ फोर्स. संवेगात बदल कोणत्या दिशेने होतोय? तर बलाच्या दिशेने होतो. इन द डायरेक्शन ऑफ फोर्स, बलाच्या दिशेने झालेल्या बदलाशी चेंज ऑफ मोमेंटम काय असतो? समानुपाती असतो, प्रपोर्शनल असतो. म्हणजेच संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी म्हणजे लावलेल्या बलाशी समानुपाती असतो. संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचं परिवर्तन हे बलाच्या दिशेने होत असतं. यालाच न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम असं म्हणतात. ओके, द इनिशियल मोमेंटम ऑफ एन ऑब्जेक्ट mu. सुरुवातीचा वेग u आहे, म्हणजे इनिशियल मोमेंटम सुरुवातीचा संवेग किती होईल? mu इतका होईल. इट्स फायनल मोमेंटम आफ्टर टाइम t mv. नंतरचा वेग mv आहे, म्हणजेच किती होईल नंतरचा संवेग? फायनल मोमेंटम mv होईल. रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम कसा काढाल? तर नंतरच्या संवेगामधून चेंज इन मोमेंटम बाय टाइम म्हणजे नंतरच्या संवेगामधून सुरुवातीचा संवेग वजा कराल. फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम, दॅट इज mv मायनस mu. m कॉमन आहे म्हणून पुढे m कॉमन घेतलं आणि कंसामध्ये काय ठेवलं? फी मायनस यू बाय टी इज इक्वल टू ma. म्हणून या ठिकाणी फी मायनस यू बाय टी, फी मायनस यू बाय टी म्हणजे ते ॲक्सेलरेशन आहे. ॲक्सेलरेशन म्हणजे त्वरण आहे. म्हणून या ठिकाणी आपणास कशाची डेफिनेशन मिळते? फोर्सची. म्हणून एफ इज इक्वल टू काय येणार? ma. अकॉर्डिंग टू द न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. न्यूटनच्या गतिविषयक दुसऱ्या नियमानुसार द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो असं सांगितलं गेलेलं आहे. ma इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू f. म्हणजेच मास इंटू ॲक्सिलरेशन बरोबर काय आहे? हे कशाची समानुपाती असेल? फोर्सची. फोर्स म्हणजे बल, म्हणजे एफ इज इक्वल टू के एम ए. या बरोबर काय आलं? प्रपोर्शनॅलिटी साईन काढले की तिथं कॉन्स्टंट घ्यावा लागतो. रेशो आणि प्रपोर्शनमध्ये आपण शिकणार आहोत ते. त्या ठिकाणी एफ बरोबर के मिळेल, परंतु के ची व्हॅल्यू इथं किती घेता येते? 1 घेता येते. का? तर एफ 1 घेतला, एम 1 घेतला आणि ए 1 घेतला तर के ची किंमत 1 येते. म्हणून आपणास या ठिकाणी 1 घ्यावं लागतं. दॅट इज एफ इज इक्वल टू ma. या ठिकाणी न्यूटनच्या सेकंड लॉवरून आपणास काय झालेलं आहे? तर न्यूटनचा गतिविषयक फोर्सचं आपल्याला युनिट आणि फोर्सचा आपणास फॉर्म्युला मिळत आहे या ठिकाणी. ओके, सो हिअर वी विल सी द लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. ओके, law of conservation of momentum. I explain you the law of conservation of momentum in very short. It is very important law, like the law of conservation of energy. Here I am mentioning here the law of conservation of momentum. म्हणजे काय? संवेग परिवर्तनाचा दर त्याचा आपण म्हणतो. काय म्हणतो? संवेग परिवर्तनाचा सिद्धांत. संवेग परिवर्तनाचा म्हणण्यापेक्षा संवेग रूपांतरणाचा सिद्धांत असं त्याला म्हटलं तरी चालतो. संवेग अक्षयतेचा नियम असं त्याला आपण म्हणू शकतो. संवेग अक्षयतेचा नियम. अक्षयता म्हणजे काय? नष्ट होणे, किंवा संवेग कसा नष्ट होत नाही आहे ते या ठिकाणी आपणास
सांगितलेलं आहे. व्हेरी सिम्पल. व्हेन टू ऑब्जेक्ट्स कोलाइड, जेव्हा दोन वस्तू एकमेकांवरती येऊन धडकतात. धडक आपणास कधीतरी आयुष्यात अनुभवलेली असते आपण. व्हेन टू ऑब्जेक्ट्स कोलाइड, कोलाइड म्हणजे धडकणे. द टोटल मोमेंटम बिफोर कोलिजन इज इक्वल टू द टोटल मोमेंटम आफ्टर कोलिजन. म्हणजेच आघातापूर्वीचा, धडकेपूर्वीचा एकूण संवेग हा धडकेनंतरच्या एकूण संवेगा इतका असतो. तर या ठिकाणी आपणास असं सांगता येतं की जेव्हा दोन वस्तू धडकतात एकमेकांना, तेव्हा आघातापूर्वीचा एकूण संवेग हा आघातानंतरच्या एकूण संवेगा इतकाच असतो. जेव्हा दोन वस्तू धडकतात तेव्हा आघातापूर्वीचा एकूण संवेग हा आघातानंतरच्या एकूण संवेगा इतकाच असतो. यालाच संवेग अक्षयतेचा नियम असं म्हणतात. व्हेरी सिम्पल, अगदी सोपा आहे. इट्स व्हेरी नाईस. law of conservation of momentum. So here you have to see Newton's third law of motion. Now we will see Newton's third law of motion. Okay, Newton's third law of motion. I am now mentioning Newton's third law of motion. Very simple. When you hit on a wall, what is happening there? You will getting the same reaction. When you are slapping someone, जेव्हा एखाद्याला चापट मारता गालामध्ये, भिंतीवर आपला हात जोरात आपटा, काय दिसतंय ते पहा तुम्हाला. तिथं न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम शिकायला मिळेल. क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल. जेव्हा तुम्ही क्रिया करता एखाद्या गोष्टीवर हाताने मारणे, तेव्हा ती गोष्ट तुम्हाला तेवढ्याच वेगानं मारत असते, तुमच्या हाताला तेवढ्याच वेगानं लागत असतं. याला क्रियाबल आणि प्रतिक्रियाबलाचा सिद्धांत किंवा न्यूटनचा गतिविषयक नियम तिसरा असं आपण म्हणत असतो. व्हेरी सिम्पल, अगदी सोपा आहे. पहा या ठिकाणी, एव्हरी ॲक्शन फोर्स हॅज एन इक्वल अँड अपोजिट रिएक्शन फोर्स विच ॲक्ट्स सायमल्टेनियसली. काय म्हटलंय बघा, एव्हरी ॲक्शन फोर्स, प्रत्येक क्रियाबलासाठी हॅज अन इक्वल अँड अपोजिट, त्यासाठी तेवढीच आणि विरुद्ध दिशेनं कार्य करणारी काय असते, रिॲक्शन फोर्स असतो. रिॲक्शन फोर्स म्हणजे प्रतिक्रियाबल. विच ॲक्ट सायमल्टेनियस, आणि ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी घडतात. मारून बघा भिंतीवरती आपला हात, क्रिया आणि प्रतिक्रिया. आपण मारतो ती क्रिया आणि माघारी आपल्या हाताला मार मिळतो तो प्रतिक्रिया. एकाच वेळी घडतात, विरुद्ध दिशेनं आणि तेवढ्याच प्रमाणात घडतात. आपण हळू मारलं तर हळू मिळेल आपल्याला प्रतिक्रिया, आपण जर जोरात मारलं तर आपल्याला जोरात प्रतिक्रिया मिळते. व्हेरी सिम्पल. एव्हरी ॲक्शन फोर्स हॅज अन इक्वल अँड अपोजिट रिएक्शन फोर्स विच ॲक्ट सायमल्टेनियसली. आणि या एकाच वेळी घडतात. सायमल्टेनियसली म्हणजे एकाच वेळी घडतात. ओके, वी विल सी अँड रिवाइज व्हॉट वी लर्न. Okay, we will see first Newton's law of motion is on your screen now. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम आहे, तुमच्या स्क्रीनवरती दिसतोय आता. काय म्हटलंय? An object continues to remain at rest or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force acts on it. म्हणजेच कोणतेही एखाद्या वस्तूवर बाह्य असंतुलित बल जर लावले गेलेले नसेल तर काय होतं, ती वस्तू स्थिर असेल तर स्थिरच राहते, गतिमान असेल तर गतिमानच राहील. हा पहिला नियम होता. आता दुसरा नियम काय सांगतोय बघा, द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम. द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हटलंय म्हणजे संवेग परिवर्तनाचा दर इज प्रपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. तो कसा आहे, समानुपाती असतो. कुणाशी? अप्लाइड फोर्स म्हणजे प्रयुक्त बल किंवा लावलेल्या बलाशी. अँड द चेंज ऑफ मोमेंटम ऑकर्स इन द डायरेक्शन ऑफ फोर्स. आणि संवेगाचे परिवर्तन हे बलाच्या दिशेनं घडतं. चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे संवेगाचं परिवर्तन, ऑकर्स म्हणजे घडतं, इन द डायरेक्शन ऑफ फोर्स म्हणजे बलाच्या दिशेनं. म्हणजे संवेग परिवर्तनाचा दर हा प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन हे बलाच्या दिशेनं घडत असतं. Now the third law of motion, Newton's third law of motion, very simple. Okay, and beautiful law is this one. Every action has an equal and opposite reaction force which acts simultaneously.
या ठिकाणी क्रियाबल आणि प्रतिक्रियाबल यांची परिमाणे समान असतात, परंतु त्यांच्या दिशा एकाच वेळी असतात आणि ह्या गोष्टी सर्व ज्या घडतात त्या एकाच वेळी घडतात. अतिशय सोपे असणारे हे न्यूटन्सचे गतिविषयक नियम आहेत. अगदी हृदयामध्ये फिट करून ठेवा. हा व्हिडिओ वरचेवर पहा. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच आपणास संपूर्ण फिजिक्स समजायला काय अडचण येणार नाही. खूप महत्त्वाचे बेसिक असे हे नियम आहेत, समजून घ्यायचे आहेत. मराठीतून जेई आणि नीटचं प्रशिक्षण देण्याचा विडा प्रथमच आपण उचललेला आहे आणि आपण हा आपला पण पूर्ण करणार आहोत. म्हणजेच आपणास मराठीतूनच संपूर्ण माहिती नीट आणि जेईच्या संदर्भामध्ये देणार आहोत. कारण नीट आणि जेई शिवाय काही आपण आपलं करिअर नाही करू शकत आहे. जर आपल्याला करिअर करायचं असेल तर मी आपणाबरोबर आहे. ऑनलाईन क्लासेससाठी नेहमी जॉईन व्हा. चैतन्य क्लासेस दहिवडी. नीट जेई लॉन्चपॅड तुमच्यासाठी मी तयार केलं आहे. तुम्हाला इथूनच मी नीट जेईला पाठवणार आहे आणि नुसतं पाठवणार नाही आहे, त्याची पूर्ण जबाबदारी आणि पूर्ण तयारी मी करून घेतो आहे. काळजी करू नका विद्यार्थी मित्रांनो. मराठीतून आजपर्यंत कोणीही आपणाला सांगत नव्हतं. मी सगळं काही मराठीतून सांगायला तयार आहे. तुमची तयारी करून घ्यायला तयार आहे. फिजिक्स, मॅथ्स, केमिस्ट्री सगळं काही मराठीतून सांगणार आहोत आपण. आणि म्हणून हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्यातलीच एक, तुमचाच कुटुंबातीलच एक सदस्य म्हणून मी आपणास नीट जेईसाठी तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. कृपया आपल्या बऱ्याचशा मित्रांना, आपल्या बऱ्याचशा नातेवाईकांना, अगदी मोठ्या लोकांनासुद्धा सांगा की वाघमोडे सरांचे व्हिडिओज येत आहेत. आपण प्रत्येक व्हिडिओ एकदा तरी पहा. कृपया एकदा तरी पहा ही आपणास विनंती आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर चॅनल.